आजची रेसिपी आपली एक डेझर्टची रेसिपी आहे, जी माझं पर्सनल फेवरेट डेझर्ट आहे. म्हणजे वेस्टर्न क्विझिन किंवा कॉन्टिनेंटल क्विझिनमधलं जे काही डेझर्ट्स असतात त्याच्यातले हे माझं ॲब्सोल्यूट फेवरेट आहे आणि ती आहे कॅरमल कस्टर्ड. सो आपण बघूया कॅरमल कस्टर्ड हे कसं बनतं. व्हेरी व्हेरी इझी आणि अन ॲब्सोल्यूट क्लासिक रेसिपी. सो लेट्स बिगिन. सो कॅरमल कस्टर्ड बेसिकली फक्त 3 इन्ग्रेडियंट्सनी बनू शकतं. साखर, अंड आणि दूध. दॅट्स ऑल. आपण त्यात फ्लेवरिंग्स घालणार आहोत, बट दॅट इज ऑप्शनल. पण हे 3 इन्ग्रेडियंट्स जर आपण मिक्स केले तर आपल्याला कॅरमल कस्टर्ड मिळणार. ओके. आणि असे बरेच रेसिपीज तुम्हाला दिसतील आता, म्हणजे विदाऊट एग वगैरे बनवणार, पण दिस इज द क्लासिक रेसिपी. सो अगदी मिनिमम इन्ग्रेडियंट्स आणि व्हेरी इझी टू मेक. आपण अवनमध्ये बनवणार आहोत, बट आय विल टेल यू हाऊ टू मेक इट इफ यू डोंट हॅव एन अवन ऑल्सो. आपल्याकडे आहे ऑफकोर्स 3 इन्ग्रेडियंटमधलं अंडी, साखर आणि दूध. मी साखर 2 बाउल्समध्ये घेतलेत, कारण एकाचं आपण कॅरमल करणार आणि ही जी साखर आहे ही आपण दुधामध्ये आणि अंड्यामध्ये मिक्स करणार. आणि फ्लेवरिंगसाठी आपण थोडी दालचिनी आणि जायफळ ह्याची पावडर घेतलेली आहे आणि व्हॅनिला बीन एक्स्ट्रॅक्ट घेतलेलं आहे. ओके. सो फर्स्ट स्टेप, आपण शुगरचं कॅरमल करायचं. कॅरमल कस्टर्डचे जे कॅरमल आहे ते आपण करायचं आहे. सो ही साधारण एक 35 ग्राम किंवा एक छोटी वाटीभर एक साखर आहे आपल्याकडे, जी आपण पॅनमध्ये घालतोय आणि ह्याच्यात थोडंसं पाणी घालणार. मग ते कॅरमल जरा इव्हनली आणि सारखं असं बनेल. बस थोडंसं पाणी घातलं. हे बघा प्रोसेस स्टार्ट झालेली आहे. आता मी ह्याच्यात काही चमचा किंवा पळी वगैरे काही घालणार नाही आहे. हे जस्ट हलक्या हाताने मी त्याला फक्त हे स्टर करायचं. शुगरचं जेव्हा कॅरमल बनतं तेव्हा त्याचं टेम्परेचर 163 डिग्री सेंटीग्रेड असतं. सो पाणी बॉईल होतं 100 डिग्रीला आणि कॅरमल होतं 163 डिग्री सेंटीग्रेडला. त्यामुळे यू कॅन इमॅजिन हे किती गरम असणार आहे. आता बघा तुम्हाला दिसेल रंग ह्याचा गोल्डन झालेला आहे. आपल्याला अजून त्याला थोडंसं आपण डार्क करूया, पण एक 2-3 सेकंडमध्ये आता हा डार्क होणार आहे. हे बघा झाला. परफेक्ट. दिस इज द कलर दॅट वी वॉन्ट. हे कॅरमल परफेक्ट झालेलं आहे. आता मी गॅस बंद करतोय, कारण ह्याच्या आतल्या हीटनी ते अजून थोडंसं डार्क होईल. दिस इज द परफेक्ट कलर दॅट वी वॉन्ट. आता ह्याची नेक्स्ट स्टेज अशी आहे की ते जळणार. त्यामुळे आता मी हे स्टॉप करायला थोडं याच्यात पाणी घालणार आहे, एकदम केअरफुली. सो आपलं हे कॅरमल आता मस्त तयार झालेलं आहे. ज्या बाउल्समध्ये आपल्याला हे कस्टर्ड बेक करायचं आहे त्या बाउल्समध्ये आता मी हे कॅरमल पोर करणार. याचा एक छोटा लेअर आपल्याला पोर करायचा आहे आणि तो असा बाउलच्या बेसला असा पसरवायचा आहे. आता हे बाउल्स आपण साईडला ठेवूया. ही साखर जी आहे परत घट्ट व्हायला. आता आपल्याला 4 अंडी हवेत. त्याच्यासाठी 2 अंड्याचं आपल्याला फक्त एक योक्स पाहिजे, त्याचं अंड्यातलं पिवळं पाहिजे. त्यामुळे मी ते आधी सेपरेट करतो. सो हे एक एग योक. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत व्हॅनिला बीनचा एसेन्स किंवा व्हॅनिला बीन पेस्ट किंवा एक्स्ट्रॅक्ट जे आपल्याकडे असेल ते. आणि फ्लेवरिंगसाठी मी घालणार आहे थोडी दालचिनीची पावडर आणि थोडी जायफळाची पावडर. आता मी ह्याच्यात घालतोय ही साखर, जी अबाउट 50 ते 60 ग्राम, म्हणजे साधारण एक मोठी वाटी एवढी साखर आहे, ही याच्यात आपण घालतोय. आता हे आपल्याला विस्क करायचं आहे. आणि हे चांगलं मिक्स झालं की ह्याच्यामध्ये आपण एक मोठा कप किंवा 250 ml पर्यंत आपण ह्याच्यात दूध घालणार आहोत. तर ही साखर ह्याच्यामध्ये विरघळली पाहिजे. त्यामुळे जर हवं असलं
तर दूध आणि साखर एकत्र मिक्स करून थोडंसं मायक्रोवेव्हमध्ये कोमट करून ते ह्याच्यात घातलं तरी चालेल. मात्र असं केलं तर ते दूध फक्त कोमट पाहिजे. जर गरम दूध ह्याच्यात घातलं तर ती एग्ज जी आपली अंडी आहेत ती शिजतील आणि त्याचं स्क्रॅम्बल्ड एग होईल. आता हे मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सचर गाळून घ्यायचं आहे. आता हे जे गाळलेलं मिक्सचर आहे हे मी एका अशा जगमध्ये घेतोय म्हणजे मला ते ओतायला इझी पडेल. आणि आता हे बघा आपलं कॅरमल पण असं सेट झालेलं आहे, ते आता हलत नाही आहे. ते मी आता ह्याच्यावरती अलगदपणे पोर करणार. आता या बाउल्सला आपल्याला अल्युमिनियम फॉइलनी कव्हर करायचं आहे. त्याचं कारण असं की जेव्हा हे बेक होतील तेव्हा त्याच्यावरती अशी स्किन नाही फॉर्म होणार. हे आपले बाउल्स आता कव्हर करून झाले. आता हे आपण एका भांड्यामध्ये घेणार आहोत आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. कमीत कमी अर्धे हा बाउल असा आपला त्याच्यात गरम पाण्यामध्ये बुडला पाहिजे. आणि आता आपल्याला हे अवनमध्ये बेक करायचं आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की अवन नसलं तरी आपण हे करू शकतो. तर जर आपल्याकडे ओव्हन नसला तर हे कसं करायचं, आपण कुकरमध्ये हे घेऊ शकतो आणि शिट्टी काढून जसं आपण वाफवतो तसं हे वाफवलं तरी हे कस्टर्ड शिजेल. सो दॅट इज अनदर वे तुम्ही हे करू शकता. आपण छोट्या बाउलमध्ये केलं, हवं असलं तर आपण एक मोठं असं भांडं घेतलं त्याच्यामध्ये सुद्धा आपण हे बेक करू शकतो. सो आता मी हे पाणी असं घालून वॉटर बाथमध्ये म्हणजे हे आता अवनमध्ये घालणार आहे. 150 डिग्रीला ह्याला आपल्याला 40 ते 45 मिनटं लागतील. तर 45 मिनटं झाली. आपण आपलं कस्टर्ड अवनमधनं काढलं आहे. जर अशी थोडंसं जरा गार झाल्यानंतर हलक्या हाताने आपण बघूया हे शिजलं आहे का अजून, त्याला अजून परत थोडा वेळ ठेवायला लागणार आहे. सो मोमेंट ऑफ ट्रूथ. येस, आय थिंक हे झालेलं आहे. हे बघा सेंटरमध्ये थोडंसं असं जिगली आहे, त्यामुळे ते आता त्या हीटमधनं ते आता व्यवस्थित सेट होईल. ओके, सो आपलं कस्टर्ड झालेलं आहे. परत या फॉइलनी झाकून कमीत कमी 6 तास किंवा रात्रभर हे आपल्याला फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं. आपलं कॅरमल कस्टर्ड हे छान आता सेट झालेलं आहे फ्रीजमध्ये ठेवल्याने. बस आता ह्याला आपण डिमोल्ड करूया. डिमोल्ड करण्याकरता नाईफ जी आहे ती मी त्याच्या असं एजेसला फिरवतो. ओके, येस. परफेक्ट. आपली प्लेट आहे ही मी ह्याच्यावरती ठेवणार आहे आणि हे आता 1 2 3 दॅट्स इट. सो यू सी किती स्मूथ आहे बघा हा सरफेस. आणि हे बघा, यू सी द टेक्स्चर ऑफ द कस्टर्ड. सो दिस इज सिल्की स्मूथ. माझ्या फर्स्ट इयरच्या केटरिंग कॉलेजमध्ये शिकवलेली ही रेसिपी आज मी सीझन बाय सिद्धार्थवरती बनवलेली आहे. आय हॅव एन्जॉयड इट अ लॉट अँड सिन्स दिस इज माय पर्सनल फेवरेट आय एम गोइंग टू एन्जॉय ईटिंग दिस मोर दॅन आय एन्जॉयड कुकिंग इट. आमचं चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. कीप वॉचिंग सीझन बाय सिद्धार्थ अँड शेअर अस युअर फीडबॅक. क्रेम कॅरमल किंवा कॅरमल कस्टर्ड. आय वॉन्ट टू शो यू the inside of this, how creamy this is. See how luscious and how creamy this dessert is.
You know, classic dishes are classic for a reason. You should not tamper with them, you should not change them, keep it the way it is. Absolutely delicious caramel custard. Please make it and share your feedback.